नमस्ते मित्रांनो, नो एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत। कृपया अधिक माहितीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। आजचा आपला विषय आहे सर्दी खोकला संपुष्टात आणणे। सर्दी खोकला झाला असेल तर या ठिकाणी मी एक गोळ्या तयार केलेल्या आहेत आणि ह्या ज्या गोळ्या आहेत ह्या गोळ्यांचं सेवन आपण 3 दिवस करायचे आणि आपल्याला खोकल्यापासून सर्दीपासून मुक्ती मिळवायची। ह्या गोळ्या कशा तयार केलेल्या आहेत, याच्यामध्ये कोणते घटक आहेत, या कधी सेवन करायच्या हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर कृतीला सुरुवात करूया। त्याची ओळख करून घेऊया। या ठिकाणी हा गुळ आहे, त्यानंतर हे आहे हळद, त्यानंतर हे आहे आलं। याला पर्याय म्हणून आपण सुंठ पावडर वापरणार आहोत। तर चला आता कृतीला सुरुवात करू। चला आता आपण गॅस पेटवून घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण तव्यावर हा गुळ टाकणार आहोत आणि हा थोडासा गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद मिक्स करणार आहोत। हा गुळ आता गरम होत आहे आणि ह्याचं पाक थोडासा झाला की आपण त्याच्यावर हळद टाकणार आहोत। गॅसचा फ्लेम आपण आता थोडासा कमी करूया। आता त्याच्यावर आपण हळद टाकूया आणि थोडीशी सुंठ पावडर। आता हे औषध आपलं रेडी झालेलं आहे। आता ह्याच्या आपण गोळ्या बनवणार आहोत। याच्या गोळ्या आता तुम्ही म्हणाल की ह्या गोळ्या नेमक्या कशासाठी उपयुक्त आहेत, तर सध्या थंडीचा मोसम आहे, सर्दीचा मोसम आहे, म्हणजेच आपल्याला सर्दी तर होणारच आहे। सर्दी झाली म्हणजे खोकला तर त्याच्या जोडीला येतोच। तर तो घरच्या उपायांनी घालवण्यासाठी हा मी एक उपाय केलेला आहे। याच्या आपण गोळ्या करायच्यात आणि त्याचं सेवन करायचं आहे। तर हा उपाय आपण 3 दिवस करायचा आहे। 3 दिवसामध्ये जर तुम्हाला खोकला आला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये जाब विचारू शकता। तर हा अत्यंत परिणामकारक उपाय आहे, तुम्ही हा उपाय अवश्य करा। तर चला आता ह्याच्या गोळ्या बनवून घेऊया। या आपल्या गोळ्या तयार झालेल्या आहेत। याचं सेवन आपण दिवसातून 3 वेळेस करायचं आहे। या गोळ्या थोड्याशा कडक झालेल्या आहेत। या कडक न होण्यासाठी तुम्ही गूळ गरम नाही केला तरी चालेल, म्हणजेच तुमच्या गोळ्या कडक होणार नाहीत। याला चाचणी आलेली असल्यामुळे या गोळ्या कडक झालेल्या आहेत। याचं सेवन 3 दिवस करायचं आहे आणि आपला सर्दी खोकला जो असेल त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळवायची आहे। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन उपायासह नवीन विषयासह लवकरच येत आहे। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।